पुरुषोत्तम मासाची कथा अध्याय 21 विप्रदासाची कथा। विष्णू म्हणाले, लक्ष्मी विराट नावाच्या देशात माहूर नावाचे एक पुण्यक्षेत्र आहे। त्या ठिकाणी परशुरामाची माता रेणुका देवी आणि दत्तात्रेयाची माता अनुसया देवी याचा निवास आहे। ते माहूर म्हणजे मातापूर जन्मदग्नी आणि अत्री या महान तेजस्वी ऋषीमुनींचे तपोभूमी आहे। तेथे अनेक प्रकारची धार्मिक व्रते करण्याचे लोक आहेत। पूर्वी या माहूर क्षेत्रात असाच एक धर्मनिष्ठ धनवान असा विप्रदास नावाचा एक गृहस्थ राहत होता। तो ऋषीमुनींची व ब्राह्मणांची सेवा मोठ्या निष्ठेने करायचा, अतिथींना दान धर्म करायचा आणि अधिक मास आल्यावर त्यातील अनेक व्रते नियम पाळून स्नानदानांनी पुण्यकृते करायचा। त्याची पत्नीही त्यांचा या धर्मकार्यात आनंदाने सहभागी होत असे। दार धर्मात धन खर्च करायची। पुढे काही दिवसांनी त्या विप्रदासाचा कुष्ठरोग झाला। त्या महारोगामुळे त्याचे शरीर अत्यंत विद्रूप झाले। हाय रे देवा, इतकी पुण्यकर्मे केली आणि त्याचे फळ काय मिळाले? अशा प्रकारे दुःख करीत तो विप्रदास दिवस कुंठित राहिला। या कुष्ठरोगांचा भयंकर दुखापेक्षा मरण बरे असे म्हणून त्या विप्रदासाने आपली सर्व धनसंपत्ती पुत्रांच्या स्वाधीन केली। थोडा वाटा पत्नीसाठी राखून ठेवला, थोडा वाटा दानधर्मात वाटून टाकला व आपला गाव सोडला। आता निरनिराळ्या धर्मक्षेत्रात जाऊन तीर्थयात्रा करायची आणि तेथे मरण येईल तेथे आपला देह ठेवावा असा विचार विप्रदासाने केला। त्याचा विचार पत्नीलाही पटला। ती म्हणाली, मी तुमच्याबरोबर येते। पण विप्रदास म्हणाला, नको, तू पुत्राजवळ राहा। माझे एकट्याचे पाप केले, मला एकट्याला भोगू दे। व विप्रदास घरदार सोडून एकटाच प्रवासाला गेला। तीर्थक्षेत्रे हिंडून तो गौतमी गंगासाठी एका पुण्यवान क्षेत्रात जाऊन राहिला। दररोज गंगास्नान, यथाशक्ती दान, उपवास, व्रत नियम पाळून सतत परमेश्वराचे ध्यान, मनन, चिंतन, नामस्मरण करीत तो तेथे काळ कंठित राहिला। शरीराच्या त्या कुष्ठरोग व्याधीमुळे त्याला ऋषीमुनी गोब्राह्मणाची सेवा करणे शक्य नव्हते। त्या पुण्याईला मुकल्याले त्याला खूपच दुःख वाटे, पण भोगापुढे इलाजच नव्हता। आता फक्त स्नाना आणि गंगाजळ तीर्थप्राशन हेच त्याचे औषध, आणि म्हणायचं औषध जानहवी तोय वैद्यो नारायणो हरिही। पुढे लवकरच अधिक मास आला। त्या महिन्यात त्याने निष्ठापूर्वक गंगास्नान आणि नित्य तीर्थप्राशन व्रत पूर्ण केले। महिन्याच्या शेवटी त्याने पहाटेच गंगास्नान केले, तीर्थ घेतले आणि मुक्तीसाठी निष्ठेने भगवान पुरुषोत्तमाची प्रार्थना केली। प्रार्थना संपल्यात डोळे उघडून पाहतो तर त्याचा कुष्ठरोग पूर्ण रूपे बरा होऊन त्याचे शरीर आणि रूप अतिशय सुंदर बनवेले। तो आनंदाचे ओरडला आणि अधिक महिन्यातील या गंगास्नानाचे पुण्यफळ तो सर्व लोकांना दाखवू लागला। आणखी चमत्कार, स्वर्गातून एक दिव्य विमान तेथे आले। विष्णुदूतांनी त्या विप्रदासाला सन्मानपूर्वक त्या विमानात बसविले आणि थेट गो लोकात नेऊन त्याला भगवान पुरुषोत्तमाजवळ बसविल्या। नारायण म्हणाले, लक्ष्मी अशी आहे या विप्रदासाची कथा आणि अधिक मासातील गंगास्नानाचा थोर महिमा। 22 अध्यात द्वी शर्मा नावाचा एका अभाग्याची कथा मी तुला सांगणार आहे, ती तू ऐक। 21 अध्याय समाप्त।